गोंय सुरक्षा मंचान आपले पाय पेडणे मतदारसंघात घट्ट करपा खातीर वावर चालू केला। 2 दिसां फाटीं घोसूमचो अध्यक्ष आत्माराम गांवकारान पेडणे मतदारसंघा खातीर कार्यकारिणी समिती जाहीर केल्या। घोसूमच्या केंद्रीय समितीन वेचिल्ल्या नांवान पेडण्याचो शरद गावडेची अध्यक्ष म्हूण जाहीर केला। संघटनात्मक बांधणी संबंध गोंयभर चलता, त्याचोच एक भाग म्हणून आयज गोवा सुरक्षा मंचाचे पेडणे मतदारसंघाची कार्यकारिणी हांगासर जाहीर जाता आणि ह्या कार्यकारिणीचे अध्यक्ष म्हणून हांव घोशीत करता श्री शरद गावडे आणि हांव तांचे आमच्या पक्षान स्वागत करता। पेडण्याची घोसूमची टीम पेडण्यातल्या शेतकरी आनी बेकारी विशय सुटावो करपा खातीर वावुरतली, अशें घोसूमचो पेडण्याचो अध्यक्ष गावडेन सांगले। उद्घाटन केलं खरं, परंतु या पेडणे तालुक्यातील लोकांच्या सोयीसाठी त्यांनी मात्र मुतारीची व्यवस्था केलेली नाही। हे खरंच दुःखाची गोष्ट आहे। दर गुरुवारी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून, गोव्यातून, शेजारच्या तालुक्यातून अनेक जण या ठिकाणी बाजाराच्या निमित्ताने येतात, पण त्यांच्यासाठी ती व्यवस्था त्यांनी केलेली नाही। तसेच आता येणाऱ्या कालावधीमध्ये दसरा उत्सव आहे, त्याच्यानंतर पुनव सारखा मोठा उत्सव या ठिकाणी होणार आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, पण त्यांच्यासाठी बस स्थानक केला खरा, परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाल सहन करावे लागत आहेत। ही खरंच खेदाची गोष्ट आहे। या पत्रकार परिषदेमध्ये जर सरकारने येणाऱ्या दसऱ्यापर्यंत जर त्यांनी ती व्यवस्था केली नाही तर येणाऱ्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी निदर्शनं केली जातील।